Now we are continuing our code now. Now in next lecture, what we will see, we will take input for physics, chemistry, mathematics, total average. That's it. Let us see the code and we will write the same code using function. समजलं? So what I do, already I have written the code here. इथं मी code already लिहिलेला आहे. Just copy this code. Okay, taking student name, physics, chemistry, math. And I just write this code here. Okay, total equal to, what I do, I just make it PCM. Physics, P for physics, C for chemistry, M for math. Okay, total equal to physics plus chemistry plus math. Okay, and average equal to total divided by 3. I print total is comma T comma average is comma average. Okay, I save it, I run it. Invalid syntax. Okay. Enter student name BS physics mass 56. Okay, very simple code. सोपा कोड आहे. फिजिक्स मार्क्स आले, केमिस्ट्री आले, मॅथ आले, टोटल आले, ॲव्हरेज आले. नाउ आय हॅव टू राईट दिस प्रोग्राम युजिंग फंक्शन. सो लेट अस लर्न हाऊ टू पास पॅरामीटर टू अ फंक्शन. ओके, इथं आपण काय बघितलेलं आहे, डिफाईन माय फंक्शन, एक फंक्शन डिफाईन केलेलं आहे. अँड आय हॅव कॉल द फंक्शन. आय कॅन डू द सेम कोड इनसाइड फंक्शन. मी काय करतो, आय जस्ट कॉपी दिस कोड. दॅट्स इट. कंट्रोल C X and I write the code here. अरे यार, so my function physics, chemistry, math, total, average. Okay, total average. Okay, that's it. समजलं काय केलं मी? सेम प्रोग्राम, काहीही केलं नाही मी. जस्ट ट्राय टू अंडरस्टँड दिस. मी काय केलेलं आहे, आय हॅव जस्ट रिटन द सेम कोड इनसाइड द फंक्शन, कॉल द फंक्शन. क्लिअर आहे? येस ऑर नो? आय सेव्ह इट, आय रन इट. अनएक्सपेक्टेड इंडेंट इथं थोडं आपल्याला चेंज करावं लागेल. ओके, स्टुडंट नेम बालाजी शेट्टी, फिजिक्स मार्क्स. समजलं? सोपं आहे. मी काय केलेलं, काहीही केलेलं नाही आहे. इंस्टॉप ओनली प्रिंट, आय हॅव रिटन एंटायर कोड इन द फंक्शन. या सर समजलं? याच्यात काही चूक आहे? याच्यामध्ये काय असं काय वेगळं काय आहे का? समजत नाही. नाव कॅन आय राईट द कोड फॉर n स्टुडंट? येस, वाय नॉट. सिम्पली यूज फॉर लूप फॉर आय इन रेंज. किती मुलं आहेत बाबा? समजा 3 मुलं आहेत. किती आहेत? 3. 1 to 4. Call the function. That's it. Congratulations. Code is ready. किती भारी आहे? I have written simple for loop. This loop will calculate Marksheet of 3 students. Run the code. Invalid syntax for I in range 1 to 4. काय नाही रे याच्या बाबा, चूक काय याच्यामध्ये? हा, व्हॉट इज द मिस्टेक? कुठं कॉमा पाहिजे? इथं ना, असं पाहिजे. चेक करू. लक्ष आहे, तुमचं लक्ष आहे. व्हेरी गुड. 45. वाव. Can you see this? This is a mark for first student. Now this is a mark for second student, Rama. 78. Can you see Rama marks, total average? Yes or no? Shama. 88. Simple है.
येस और नो, समजलं नाही समजलं? सोपं आहे. कॅन यू राईट अ प्रोग्राम फॉर 100 स्टुडंट? वाय नॉट? मेक 101 रन द कोड. और जस्ट आज द युजर, बाबा तुला किती पाहिजे, किती पोर आहेत? व्हेरी सिम्पल, प्रोग्राम इज व्हेरी सिम्पल. जस्ट आज द युजर, किती पोर आहेत बाबा, त्याला विचार किती पोर आहेत. एंटर नंबर ऑफ स्टुडंट्स and for I want to n, नाही 0 to n करा. कंट्रोल यस F5. नंबर ऑफ स्टुडंट्स किती पाहिजे सांगा आता. 4 देऊ. 4. ए 44 44 44 आलं बघा. ए बी 66 66 66 आलं. सी 99 99 99. डे 45 45 45. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स. समजलं? व्हेरी सिम्पल कोड. ह्याच्यात काही डाऊट आहे का? सोपा आहे प्रोग्रामिंग. ओके, व्हॉट इज अवर नेक्स्ट जॉब? माय नेक्स्ट जॉब इज आय वॉन्ट टू लर्न हाऊ टू पास पॅरामीटर टू अ फंक्शन. आय एम नॉट पासिंग एनी पॅरामीटर. आय वॉन्ट टू गेट रिझल्ट्स. मला ह्याचे जे आहेत ना टोटल रिझल्ट पाहिजे. रिटर्न काय रिटर्न कर बाबा, मला टोटल सांग, मला ॲव्हरेज सांग, किती आले ॲव्हरेज, आणि मला ॲव्हरेज प्रिंट कर. आता रिटर्न करतो ना, रिटर्न ॲव्हरेज. सो हियर डिफाईन द व्हेरिएबल ऑफ नेम ॲव्हरेज इक्वल टू माय, and here print average AVG. That's it. Number of students दोनच घेऊ आता. A physics 78. Return not defined. अरे यार, तुझं लक्ष नाही आहे. मी चेक करते, कोणी सांगायला पाहिजे सर एरर आहे म्हणून. बरोबर नाही, काय हरकत नाही. 2 विद्यार्थी. ए फिजिक्स 56 56 56 आलं का ॲव्हरेज? वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स. समजून घ्या काय झालं. यू आर प्रिंटेड स्टुडंट ॲव्हरेज इन द मेन फंक्शन. हे रिटर्न झालं ॲव्हरेज. हे ॲव्हरेज रिटर्न AVGला असाइन झालं. स्टुडंट ॲव्हरेज इथं भेटलं. इट्स गुड. So we learn how to return the variable, one output from the function. Very good. Baby, physics 78. Average is 78. Can you see this? I want to return studentचं नाव पण पाहिजे मला. अरे बाप, कसं करणार? व्हेरी सिम्पल. काय करायला सांगा. एंटर स्टुडंट नेम. आय टेक S1 स्टुडंट नेम S1. आय रिटर्न S1. मला पाहिजे टोटल पण अरे बाप, काय झालं आता? 3 टोटल ॲव्हरेज. नाव काय करावं लागेल? व्हेरी सिम्पल. काय करायचं बाबा? नेम कॉमा, दुसरं काय आहे? टोटल कॉमा ॲव्हरेज. इथे काय करावं लागेल? स्टुडंट नेम इज इथे काय सांगा मित्रांनो? NAME टोटल TOTAL टोटल ॲव्हरेज. स्टुडंट टोटल TOTAL इज ॲव्हरेज इज. वाव, चला रन करू. स्टुडंटचं नाव काय बाबा? किती विद्यार्थी? 2. रामा फिजिक्स. अरे वा वा वा, अभिनंदन, शिकलात तुम्ही. दिसतं? सोपं आहे अवघड आहे? व्हेरी सिम्पल. वी हॅव रिटर्न 3 व्हेरिएबल फ्रॉम फंक्शन, 3 रिझल्ट फ्रॉम फंक्शन. सेकंड स्टुडंट B 45 45 45. क्लिअर आहे? सो व्हॉट डिड वी लर्न? वी कॅन रिटर्न मल्टिपल व्हॅल्यूज फ्रॉम द फंक्शन. क्लिअर आहे? ह्याच्यात काही डाऊट आहेत? समजलं सर्वांना? व्हेरी गुड. Now what I want, listen very carefully. What I want to pass the values from the function. म्हणजे काय? आता काय सांगतो तुम्हाला? म्हणजे काय? समजा मला हे जे विद्यार्थी आहे ना, विद्यार्थ्याचं नाव इथं नाही पाहिजे.
हे विद्यार्थ्याचं नाव मला इथं नाही पाहिजे. आय विल आस्क टू एंटर स्टुडंट नेम हिअर. अरे यार कुठं गेलं. S1 कंट्रोल-C यस. आणि इथे काय करणार मी. ओके काय करतो मी ह्याला जस्ट आय Ctrl-Z टोटल लेट मी चेक इट रन ऑर नॉट. एकदा चेक करू. एकच विद्यार्थी आहे. F5 स्टुडंटचं नाव. ओके जस्ट आय सेव्ह इट 1 2 करून टाकूया. आता मला काय पाहिजे नीट लक्ष द्या. आय जस्ट डिफाईन वन मोर फंक्शन हिअर. आणखी एक फंक्शन मी डिफाईन करतो. my in bracket. So what I do, listen very carefully. Ctrl-C X. I write here Ctrl-V. Enter name. Enter student name.